नमस्कार. अनुज क्रिएशनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत व्हेज कुर्मा. तर कुर्म्याची भाजी शक्यतो आपण घरात कुठे करत, माझ्या ओळखीत तरी मी पाहिलेली नाहीये की ही भाजी कुणीतरी घरी केलेली आहे. तर ही भाजी बऱ्याचदा आपण रेस्टॉरंटमध्ये पाहिली आहे, तुम्ही खाल्ली असेल. खूप सोपी आहे आणि खूप प्रकारच्या किंवा खूप साऱ्या भाज्या एकत्र करून ही भाजी बनवली जाते. तर पूर्वी यामध्ये पनीर वापरलं जायचं नाही खूप फारसं, परंतु आता या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पनीर वापरलं जातं, अगदी रेस्टॉरंटमध्येही. तर अशा पद्धतीची भाजी खूप टेस्टी होते. ह्याला मिक्स व्हेज भाजी देखील म्हणू शकतो आपण, कारण खूप प्रकारच्या भाज्या यामध्ये मिक्स असतात आणि पनीरही असतं, कारण पनीर तर आपल्याला माहिती आहे सगळ्यांना प्रोटीनचा स्रोत असणारं पनीर आहे. त्यामुळे ही भाजी टेस्टी तर होते, ही शरीरासाठी हेल्दी देखील आहे. तर अशा प्रकारची भाजी तुम्ही मुलांना देऊ शकता. ज्या भाज्या मुलं खात नाहीत, तर अशा प्रकारच्या भाज्याही तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. त्याने एक फायदा असा होतो की मुलं ज्या भाज्या खात नाहीत, तर त्या भाज्या यामध्ये मिक्स केल्यामुळे त्यांच्या पोटामध्ये त्या भाज्या जातात, त्या भाज्यातली जीवनसत्व जातात आणि आपल्याला मग त्याचं कुठलंही टेन्शन राहत नाही. तर अशा प्रकारची भाजी कशी बनवायची आणि ती फार सोप्या पद्धतीने बनते, तर ती घरी आपण कशी बनवू शकतो हे मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि भाजी आवडल्यास एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day, I'm gonna make. तर सगळ्यात आधी वाटणाची तयारी करूया. यामध्ये मी घेतली आहे मुठभर कोथिंबीर, अर्धा इंच आलं, त्यानंतर यामध्ये आपण 7 ते 8 काजूचे तुकडे टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा जिरं, 2 चमचे खसखस आणि इथे 1 कांदा आणि 1 टोमॅटो मी अशा पद्धतीने चौकोनी काप करून घेतलाय. तर तोही आपल्याला तसाच घालायचा आहे. आणि अगदी अर्धी वाटी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही ओलं खोबरं घेतलं तर अतिउत्तम. आणि अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालून आपल्याला हे मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मी हे मिक्सरला फिरवून घेतलंय. इथे आपली ही पेस्ट रेडी आहे. खूप पाणी वापरायचं नाहीये, अगदी 2-3 चमचेच मी इथे पाणी वापरले. त्यानंतर इकडे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला फोडणी देऊन घ्यायची. जिरे आणि मोहरीची छान अशी आपल्याला इथे फोडणी देऊन घ्यायची आहे. तर तेल व्यवस्थित गरम झालंय. यामध्ये मी जिरे आणि मोहरीची फोडणी देऊन घेतली. त्यानंतर जे वाटण मी मिक्सरला वाटून घेतलेलं होतं, तर ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. हे पूर्ण संपूर्ण तेलामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण यामध्ये मसालेही लगेचच ऍड करणार आहोत, जेणेकरून वाटणासोबतच मसाल्याचाही कच्चेपणा यामध्येच निघून जाईल. तर फक्त 2 मिनिटांसाठी मी ही भाजी छान मिक्स करून घेते आणि मग यामध्ये आपण मसाले ऍड करूया. तर फक्त 2 मिनिटं आपल्याला तेलामध्ये ह्याला परतून घ्यायचे आहे आणि मग यामध्ये आपल्याला मसाले ऍड करायचे आहे. तर सुरुवातीला यामध्ये मी 1 चमचा यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहे. त्यानंतर 2 चमचे यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर 1-1.5 चमचा मी यामध्ये गरम मसाला घालून घेणार आहे. तर तुम्ही हवे ते मसाले वापरू शकता आणि याचं प्रमाण जे आहे तर तेही तुम्ही कशा पद्धतीचं तिखट हवं आहे त्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. तर हे सगळे मसाले या वाटणामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचेत. आणि त्यानंतर अगदी आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी हे झाकून व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. फक्त मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचं आहे. तर हे होतंय तोपर्यंत इकडे मी भाज्यांना थोडंसं फ्राय करून घेते. तर या पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी तुम्ही बघू शकता गाजर अशा पद्धतीने उभे काप करून घेतलेत, ते घालून घेतले. त्यानंतर फ्लॉवर इथे अर्धी वाटी घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आहे फरसबी, अर्धी वाटी आपल्याला फरसबी घालून घ्यायचंय. आणि त्यानंतर बटाट्याचे अशा पद्धतीने मी काप करून घेतले, तेही आपल्याला घालून घ्यायचे आहे. हे आपल्याला तेलामध्ये मिक्स करायचंय आणि जवळपास याला 95% आपल्याला छान
शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्तीचंही नाही शिजवायचं, तेलामध्ये आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ घालून घेते, जेणेकरून मिठाला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये आपल्या या भाज्या छान अशा शिजल्या जातील. तर आता साधारण 5 ते 7 मिनिटांसाठी मी याला झाकून ठेवते आणि ह्याला आपण झाकून ठेवून देऊया. तोपर्यंत इकडे आपण बघूया की आपलं वाटण कशा पद्धतीने झालेलं आहे. तर इथे आपले 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपलं वाटण जे आहे तर ते खूप सुरेख झालंय. इथे आता मी गॅसची फ्लेम कमी करते आणि त्यानंतर आपण इकडे भाज्यांकडे वळूया. तर इथे देखील 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. भाज्या छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत. तर कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता, काहीच हरकत नाहीये. त्यानंतर इथे मी पनीरचे चौकोनी काप करून घेतले आणि 1 वाटी पनीर यामध्ये घालून घेतले. अर्धी वाटी इथे माझ्याकडे फ्रोझन वटाणा होता, तो यामध्ये घालून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे नॉर्मल वटाणा असेल तर तो भाज्यांबरोबरच तुम्ही घालू शकता. तर फ्रोझन वटाणा ऑलरेडी शिजलेला असतो, त्यामुळे तो मी यामध्ये घालून अगदी 2 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचे, जेणेकरून वटाणा आणि पनीर देखील या भाज्यांमध्ये थोडंसं हलकं असं मऊ होईल. तर इथे मी हे झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे आपली ग्रेव्ही देखील रेडी आहे. तर आता या ज्या भाज्या आहेत तर त्या आपल्याला इथे घालून घ्यायच्या आहेत. ज्या शिजून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या यामध्ये घालून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर एकीकडे मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर आपल्याला अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालून घ्यायचंय. लक्षात घ्या, कोरमाची जी भाजी आहे तर ती खूप पातळही नसते आणि खूप घट्टही नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. किंवा जसं तुम्हाला यामध्ये पाणी ॲड करू शकता त्या पद्धतीने यामध्ये पाणी ॲड करायचं, परंतु इथे गरम पाणीच वापरायचं आहे. तर अगदी थोडंसं मी पुन्हा एकदा यामध्ये गरम पाणी घालून घेतलंय. भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या. 95% इथे भाज्या आपल्याला शिजलेल्या आहेत. खूप जास्तीच्या शिजवायच्या नाही, नाहीतर भाजी जी आहे तर ती फार गाळ होते. आणि त्यानंतर अगदी थोडंसं मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा, याआधी भाज्या शिजवताना आपण यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे मी अगदी थोडंसं मीठ यामध्ये घालून घेतलंय. आणि भाजी जी आहे तर ती आपल्याला होऊ द्यायची. अगदी थोडीशी कसुरी मेथीही मी यामध्ये ॲड करते आहे. तुम्ही हवं तर फोडणीच्या वेळी कसुरी मेथी घातली तरी चालेल. कसुरी मेथीने टेस्ट खूप छान येते, तुम्ही नक्की ॲड करा. थोडीशी भाजी चवीला नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी लागते. तर हे देखील आपण ॲड केलेली आहे. तर आता झाकण ठेवून फक्त 2 मिनिटांसाठी आपण याला छान मिक्स होऊ देऊया. आणि 2 मिनिटानंतर आपण पुन्हा एकदा ह्याला चेक करूया. यामध्ये मी अमूलचं फ्रेश क्रीम वापरते आहे. तर अर्धी वाटी यामध्ये मी अमूलचं फ्रेश क्रीम घालून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर तुमच्याकडे असणारी जी दुधावरची साय आहे तर तीही थोडीशी फेटून यामध्ये तुम्ही घालू शकता. यामुळे भाजीला एक छान हॉटेल स्टाईल टेस्ट येते आणि थोडीशी चवीला आपल्या नेहमीच्या भाज्यांपेक्षा थोडीशी वेगळी लागते. तर अगदी 2 मिनिटं आपण पुन्हा एकदा ह्याला छान शिजवून घेऊ आणि त्यानंतर लगेचच आपण ह्याला सर्व करायला घेऊया. तर मस्त चपातीबरोबर, फुलक्यांबरोबर किंवा जिरा राईस बरोबर खूप छान लागते. आणि यामध्ये आपण थोडंसं फ्रेश क्रीम ॲड केलेलं आहे, त्यामुळे नेहमीपेक्षा ह्याची चवही थोडीशी वेगळी लागते. तर अशा पद्धतीची जर भाजी तुम्ही याआधी कधी केली नसेल तर नक्की करून बघा. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या भाज्यांऐवजी तुम्ही अजून कुठल्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. तर आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.